तुमचं नाव सांगा. माझं नाव आनंद विनायक उपाध्ये. आणि तुम्ही कुठे थांबता? मी आर्ल केरी कुंडाभाऊ म्हणजे ओके. इथं राहतो. सो यंदा तुम्ही जी ही देखावा केलेला आहे तो म्हणजे कशापासून केला आहे आणि कशी संकल्पना, काय थीम आहे? खरं म्हणजे दरवर्षी म्हणजे माझे वडील जास्तीत जास्त काहीतरी इको फ्रेंडली म्हणजे ज्याचा पर्यावरणावर काही परिणाम होत नाही, हानिकारक असं काही होत नाही, अशा प्रकारचा देखावा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो दरवर्षी. माझे वडील पण तसंच करायचे. त्यांनी एकदा केळीपासून गब्याचा ताजमहाल बनवला होता आणि त्यांना आमच्या गावामध्ये पहिलं बक्षीस मिळालं. तर तो हे संदर्भ म्हणजे याच्यावरती आम्ही काहीतरी करावं असा आमचा एक विचार चालू असतो दरवर्षी. तर आम्ही सगळ्यांनी गेल्या वर्षी शेणाचं मखर केलं होतं, म्हणजे शेणाचा मखर देखावा केला होता आणि त्यामध्ये आम्हाला ऑल गोवामध्ये पहिलं बक्षीस मिळालं. तर यंदाही काहीतरी असंच वेगळं काहीतरी करावं आणि लोकांनी त्याच्यातनं काहीतरी धडा घ्यावा की प्रदूषण विरहित असं काहीतरी आम्ही करू शकतो आणि त्याच्यातनं सुंदरता आम्ही दर्शवू शकतो. कारण अनेक वेळा आपण असं बघतो की आम्ही गणपतीच्या चतुर्थीच्या निमित्तानं भरपूर पैसा खर्च करतो आणि सुंदर मखर बनवण्याचा प्रयत्न करतो, पण ते पैशापेक्षा त्यातनं प्रदूषणाला हानिकारक अशा वस्तू वापरून आपण एखादा मखर बनवतो. तर ते तसं न होता एक सुंदर मखर जसं तुम्ही बघता आहात की आम्ही इथं जे कुळागरामध्ये पोवल्या ज्या पडलेल्या असतात पोपळीच्या झाडापासनं, त्या पोवल्या वापरून एक सुंदर असा देखावा करण्याचा इथं सगळ्यांनी आम्ही प्रयत्न केला आमच्या सगळ्या फॅमिलीनं. आणि ही संकल्पना म्हणजे अशी हे देखावा व्हावा आणि तो सगळ्यांनी बघावा, कारण हे नैसर्गिक, याच्यामध्ये रंग पण नैसर्गिक आहे.